नमस्कार। प्रसार प्रकाशन पुणे आणि ई प्रसारण इंटरनेट रेडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने इंडिक रूट या चॅनेलवरती श्रोते हो, आज आपण भेटणार आहोत श्री स्वानंदपुंड प्रख्यात गाणपत्य यांना। आज आपण त्यांच्याशी, उद्याला गणपती येत आहे। नमस्कार, मी आपलं सर्वांतर्फे स्वागत करते। उद्याला गणपतींचं धन्यवाद आगमन होत धन्यवाद। आहे। खरं म्हणजे आज संध्याकाळीच घरोघरी गणपती येतील। तर मग स्वानंदजी, मला असं वाटलं की आपल्यासारख्या प्रख्यात गाणपत्याकडून आपण गणपतीबद्दल खूप काही जाणून घ्यावं, सगळ्या श्रोत्यांना पण समजून घेण्यासाठी खूप आनंद होईल, आवडेल त्यांना। तर त्याच्या आधी मला आपला थोडासा परिचय त्यांना व्हावा असं वाटतं, तर त्या दृष्टीने मी एक दोन प्रश्न आपल्याला विचारते। आपण प्रख्यात संस्कृत तज्ञ तर आहातच आणि वणी येथे आपण प्राध्यापक आहात, तर आपली हा संस्कृत कडून गणपतीचा प्रवास कसा सुरू झाला याच्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगाल का? जय गजानन। संस्कृत कडून गणपतीकडे असं प्रवासाला म्हणतात येणार नाही। संस्कृत आणि गणेश तत्वज्ञान हा प्रवास सरळ सातत्याने चालू आहे। मी भाग्यशाली आहे की अशा एका घराण्यात माझा जन्म झाला की ज्या घराण्यात माझी गणपत्य संप्रदायाची अनुग्रहित अशा पद्धतीची ही 7वी पिढी आहे। जी गणेश मूर्ती माझ्या रोजच्या पूजेत आहे ती आमच्या पिढीत 7 पिढ्यांपासून त्या पूजेत त्याची नियमित पूजा केली जाते। जो श्वेतार्क गणेश आहे त्या श्वेतार्क गणेशाचं 7 पिढ्यांपासून उपासना केली जाते। घरामध्ये परंपरा आम्हाला गणेश योगींद्र परंपरा जी सांगितली जाते, मोरगावचं योगींद्र मठ ज्याला म्हटलं जातं तिथली परंपरा आहे। त्या परंपरेत परमपूज्य हिरंबराज महाराजांनी आमच्या पूज्य पिताश्रींना की जे लौकिक अर्थाने पिताश्री आहेत आणि आध्यात्मिक अर्थाने श्री गुरु आहेत त्यांना गुरुमंत्र दिलेला, त्यांनी दीक्षा आम्हाला दिलेली, त्याच्यामुळे स्वाभाविक गणपत्य संप्रदाय हाही विषय सुरू आहे। वडील प्रवचनकारच होते, गेल्या 5 पिढ्यांपासून घरात प्रवचनांची परंपरा आहे आणि त्याच्यामुळे प्रवचनकार म्हणून ते जे झालेले संस्कार ते संस्कृत अभ्यासाकडे आले। फक्त एवढंच की त्याला विद्यापीठी अभ्यासाची जोड मिळाली। पूर्वीच्या पिढ्या पारंपरिक पद्धतीने संस्कृतचा अभ्यास करत होत्या। मी विद्यापीठीय पद्धतीने MA PhD पर्यंतचा सगळा अभ्यास केला, त्याच्यामुळे त्या दृष्टीने संस्कृतचा विचार आणि गणपत्य परंपरा ही घरात 7 पिढ्यांपासून आहे, त्याचा पुढे निर्वाह होत आहे हा मोरयाच्या कृपेचा भाग। तर आता आपला गणपतीचा, गणपती या गणेश या दैवताबद्दल आपला प्रचंड खूप अभ्यास आहे। आपले युट्यूब व्हिडिओज वगैरे हे सगळे मी नियमाने पाहत असते, आपले कोर्सेस बघत असते। तर मला आधी, सगळ्यात आधी हे समजून घ्यायचं होतं की गणेश किंवा गणपती या दैवताची सुरुवात आपल्या ज्ञात इतिहासात मुळात झाली तरी कशी? या प्रश्नाकडे भारतीय संस्कृतीची पाहण्याची जी भूमिका आहे ना ती पूर्णपणे वेगळी आहे। भारतीय संस्कृती आपल्याला रचना जी सांगते की ज्या कोणत्या क्षणी निर्गुण निराकार परब्रह्म परमात्मा भगवान गणेशांना सगुण साकार होण्याची इच्छा झाली त्या क्षणी मोरया सगुण साकार झाले आणि सगुण साकार झाल्यानंतर त्यांच्या निश्वासातून वेद प्रकट झाले। ज्या क्षणी वेद प्रकट झाले त्या क्षणी मानवी संस्कृती आणि उपासना या दोन्ही गोष्टी सुरू झाल्या। याला काळाच्या हिशोबात मोजणे हा भारतीय संस्कृतीचा प्रघातच नाही। मी नेहमी सांगताना एक सांगत असतो की इंग्रजांच्या पद्धतीने कुठल्याही इतिहासाकडे पाहताना दोन प्रश्नांवर ते जास्त महत्व देतात, एक कोणी केलं आणि कधी केलं। त्या कोणी केल्याचा परिणाम आपल्याला वंशावळीमध्ये पाहायला मिळतो आणि कधी केलं याचा हिशोब सणावरीत पाहायला मिळतो। भारतीय संस्कृती इतिहास लिहिते पण भारतीय संस्कृतीचा इतिहास कोणी आणि कधी या याच्यावर अवलंबून नसतं, कारण आपल्याकडे सहज लिहिताना सुद्धा कस्मिंश्चित काले असाच उल्लेख असतो। कोणत्या एका काळी अशा प्रकारची गोष्ट घडली, कधी घडली याला महत्व नाही, कोणी केली यालाही महत्व नाही। भारतीय संस्कृतीची रचना आहे का केली आणि कशी केली याचा अभ्यास, यालाच आपण इतिहास म्हणतो। आणि त्याच्यामुळे जेव्हा केव्हा परमात्मा सगुण साकार झाला तेव्हापासून भारतीय संस्कृती आहे, तेव्हापासून मोरयाचं पूजन आहे। बरोबर आहे हे आपण पण म्हणता अगदी खरे अलीकडच्या आहे। पद्धतीत आपल्याला पाहायचंही असेल तरी कमीत कमी 3-3.5 हजार वर्षापासूनचे अनेक पुरावे आपल्याला सहजतेने पाहायला मिळतात। अगदी 2000 वर्षापूर्वी आपण वेरूळच्या लेण्यांचा उल्लेख करतो आणि वेरूळच्या लेण्यांमध्ये आपल्याला गणेश मूर्ती प्रत्यक्ष तिथे पाहायला मिळतात। म्हणजे निदान मूर्ती स्वरूपात महाराष्ट्राचा जरी विचार केला
2000 वर्षांचा विचार आपल्याला सहजतेने मिळतो. भगवान जगद्गुरु आदिशंकराचार्य महाराजांचा पारंपरिक काळ इसवी सन पूर्व 508 सांगितला जातो. त्या काळात आचार्यांनी गणेशावर स्तोत्र लिहिलेली आहेत, याचा अर्थ किमान तितके वर्षापासूनचे प्रत्यक्ष पुरावे आपल्या जवळ आहेत. पण म्हणजे ऋग्वेदात किंवा पुराणामध्ये उपनिषदांमध्ये पण गणपती या दैवताचे उल्लेख मिळतात का? बिलकुल, अगदी ऋग्वेदामध्ये की जे सर्वात प्राचीन वाङ्मय म्हणून आपण म्हटलं जातं, तिथे गणानंतमा गणपती महावाम आहे, त्यात गणपती शब्द आहे, ज्येष्ठरा शब्द, मोर्याचं हे स्वरूप, नंतर संप्रदायाचं स्वरूप आहे. अच्छा, पण मग याच्याबद्दलच्या कथा कुठे आढळतात? त्या अशा काही कथा सांगता येतील का की जिथून हे दैवत आज आपण ज्याला म्हणजे परिपूर्ण असं जे एक रूप आलेलं आहे तर ते कसं घडत गेलं असं अशा सांगणाऱ्या काही कथा आपल्याला आढळतात? बिलकुल, गणपत्य संप्रदायाच्या दृष्टीने कथा स्वरूपात विचार करायचा असेल तर दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टी म्हणजे दोन पुराण, गणेश पुराण हे मोर्याचं एक पुराण आहे आणि मुद्गल पुराण नावाचं गणेशाचं दुसरं पुराण आहे. गणेश पुराणामध्ये आपल्याला दोन भाग पाहायला मिळतात, एकाला उपासना खंड असं म्हणतात, एकाला क्रीडा खंड असं म्हणतात. उपासना खंडामध्ये मोर्याच्या विविध स्थानांचा आणि महत्वाचं म्हणजे मोर्याच्या विविध व्रतांचा उल्लेख झालेला आहे, आणि क्रीडा खंडामध्ये वेगवेगळ्या युगात झालेल्या गणेश अवतारांच्या लीला आपल्या समोर आहेत. मुद्गल पुराण हा जगातला अद्वितीय ग्रंथ आहे, त्यात 9 खंड आहेत, 9 खंडांपैकी 8 खंडांमध्ये वेगवेगळ्या राक्षसांचे वर्णन आहेत. पण हे नुसते वर्णन ऐकले ना तरी आपल्या लक्षात येईल की एक ती वेगळा विषय आहे. पहिल्या खंडात मत्सरासुर, दुसऱ्यात मदासुर, तिसऱ्यात मोहासुर, चौथ्यात लोभासुर, क्रोधासुर, कामासुर, ममासुर, अहंकारासुर. वाक्याचा अर्थ आपल्याच आतमध्ये असणारे सगळे विकार राक्षस रूपात सांगितले. आणि मग ती एक डेव्हलपमेंट आहे की क्रमाक्रमाने आपण एक एक विकार जेव्हा राक्षस रूपात आतमध्ये, विनायक सुद्धा माझ्याच आतमध्ये आहे. हा बोला. गणेशाच्या पर्यावरणाबद्दल आपल्याला काय सांगता येईल? म्हणजे शेवटी गणेश हा एक देव आहे, तर या देवाचं मग असं कधी कधी असं वाटतं की तो प्रापंचिक आहे, मग त्याला सिद्धीबुद्धी या दोन पत्नी आहेत, शुभलाभ हे दोन पुत्र आहेत, तर या सगळ्याबद्दल काही सांगता येईल का? बिलकुल, वेगवेगळ्या पद्धतीने वर्णन आहेत. जसं आपल्याला वर्णन आता आपल्या समोर सांगितलं, सिद्धी आणि बुद्धी, मोरयाच्या या दोन शक्तींचं वर्णन आहे. आपल्याकडे सामान्यतः कोणत्याही देवतेच्या दोन दोन पत्नींचं वर्णन येतं, म्हणजे राई आणि रुक्माबाई असं आपण पांडुरंगाचं वर्णन करतो. जगत भगवंत शंकरांचं वर्णन करताना आपण एका बाजूला देवी पार्वतीचं वर्णन करतो, दुसऱ्या बाजूला गंगेचंही वर्णन करतो. श्रीदेवी, भूदेवी असं आपल्याला बालाजीच्या जवळ पाहायला मिळतात. दोन पत्नींचं वर्णन का, तर त्याचं उत्तर शास्त्रकारांनी दिलं, एक क्रियाशक्ती असते, एक ज्ञानशक्ती असते. सिद्धी क्रियाशक्ती आहे, बुद्धी ज्ञानशक्ती आहे, आणि त्यांचे दोन चिरंजीव आपल्याकडे सांगितले, लक्ष आणि लाभ. हा सामान्यतः पाचांचा जो विषय आहे याला आपल्याकडे गणेश परिवार म्हणतात. पण या व्यतिरिक्त अनेक देवता वर्णन केलेले आहेत. जसं मोरयाचं पंचकन्यापती असं एक स्वरूप आहे, पाचही ईश्वरांनी आपापल्या कन्या मोरयाला प्रदान केल्या असं पंचकन्यापती गणेश असं वर्णन आहे. मोरयाच्या द्वारपालांचं वर्णन किंवा गणांचं वर्णन येतं. आपल्याला मोद आणि प्रमोद हे दोन नावं ऐकून माहिती असतात. आणखीन 6 नावांचं वर्णन आहे, अष्टगणांचं वर्णन केलं. मोरयाचा भैरव म्हणून नग्न भैरव नावाची शक्ती वर्णन केली, नग्न भैरवाचं वर्णन आपल्या समोर केलं. वाहनाचं वर्णन म्हणून मूषकाचं, वेगवेगळ्या अवतारात वेगवेगळे वाहन आहेत. कृतयुगामधला अवतार विनायक त्याला सिंह वाहन सांगितलं. मयुरेश्वर अवतार त्रेतायुगातला मयूर वाहन आहे. गजानन अवतार द्वापार युगातला मूषक वाहन आहे. अशा अनेक गोष्टींनी तो परिवार नटलेला आहे. आणि म्हणजे सिद्धी बुद्धी या आपल्याला माहिती असलेल्या त्याच्या पत्नी आहेत, पण अजून वल्लभी किंवा सरस्वती अशा वेगवेगळ्या पण ऐकायला मिळतात, तर हे का कसं आहे? नाही, कसं आहे, मुळात पहिला सिद्धी आणि बुद्धी
त्या शारदा हे जे आहे ते बुद्धीचं स्वरूप आहे, कारण त्या त्या काळाचा विचार त्याच्यात आहे. त्याच्यामागे जी भूमिका सांगायची, वल्लभायाचा अर्थ अत्यंत प्रिय, ती अत्यंत प्रिय असणारी देवी सिद्धी, तिच्या सोबत भगवान गणेशांचं जे विवाहाचं वर्णन आहे ते चैत्र शुद्ध द्वितीय आहे. एकटाच एकटा मौर्य असतो ती प्रतिपदा असते. जेव्हा मौर्य दोन याचा अर्थ मायेनी युक्त होतो, ती जी त्यांची आत्ममाया तिला वल्लभा असं म्हणतात. त्या वल्लभेनी युक्त जेव्हा भगवान होतात तेव्हा त्यांना वल्लभेश असं म्हटलं. दुसऱ्या बाजूला बुद्धीचा हिशोब शारदाचा सांगितला, कारण तिचं जन्मकाळ हा शरद ऋतूमध्ये सांगितला. अश्विन शुद्ध नवमी हा बुद्धीचा प्रगट्य काळ असं सांगितलेलं आहे, अर्थात तिचे अवतार. कारण मूळ तर ते मोरयाचं स्वरूप आहे, पण अवतार जो झाला त्याच्यामुळे तिला शारदा असं म्हणतात. शारदेश मंगल हे अक्षय तृतीयेला सांगितलेलं आहे, आणि वल्लभा हे देवी सिद्धीचं रूप. तिचा जन्मोत्सव वैशाख शुद्ध पौर्णिमेला सांगितलेला असतो. जेव्हा संध्याकाळी पौर्णिमा असते तेव्हा वैशाख शुद्ध पौर्णिमेला सिद्धी जन्म, आपल्याला अश्विन शुद्ध नवमीला बुद्धी जन्म, आणि मग त्यातून या बाकीच्या कथा वर्णन केलेल्या असतात. गणपती बद्दल तसं पाहिलं जर उपासना करायला गेलं तर खूप स्तोत्रे पुराणे सहस्रनाम खूप काही साहित्य आहे, पण म्हणजे त्यातलं महत्वाचं कुठलं आणि त्याच त्याची उपासना कशी करावी किंवा त्याचं आपल्याला फळ कसं मिळतं किंवा त्याचं म्हणजे त्याचं फळ काय असतं. बिलकुल, शास्त्राच्या बाबतीत एक गोष्ट व्यवस्थित लक्षात घेतली पाहिजे की उपासने करता मार्ग तर हजारो सांगून ठेवलेले आहेत, पण हे शेवटी रचना कशी असते मी प्रवचनात एक गमतीने सांगतो की पुराणांमध्ये सांगितलेले हजारो मार्ग हे प्रवचनकाराच्या जवळ एखाद्या मेडिकल स्टोर्स सारखी रचना असते. त्याच्याजवळ अनेक उपाय असतात. मेडिकल स्टोर्स मध्ये हजारो औषध आहेत म्हणून आपण सगळे घ्यायची गरज नसते. आपल्याला आपल्या डॉक्टरनी म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात आपल्या गुरुंनी जेवढी उपासना दिली असेल तेवढीच आपल्या कामाची आहे. मग ती एक उपासना असावी. उपासनेमध्ये अनेक गोष्टी अनेक वेळ करणे याला फारसं महत्व नाहीये. उपासनेचं सूत्र आहे कुठली तरी एक गोष्ट पकडा आणि तिचं सातत्य ठेवा. मग पारायणच करायची असतील ते पुन्हा पुन्हा करा. एक स्तोत्र निवडा, एक नाव निवडा, त्या एका स्तोत्राचे पाठ वाढवा, कारण सगळं सगळ्या स्तोत्रांनी मिळतं. जसं आपल्याला सगळ्यांना असंख्य लोकांना पाठ असलेलं स्तोत्र आहे गणेश अथर्व शीर्ष. गणेश अथर्व शीर्षाच्या शेवटी फार सुंदर शब्द त्यांनी फलश्रुती दिली, यम यम कामम अधीते तम तम अनेन साधयेत. दुसरं काही करण्याची गरज नाही. एक अथर्व शीर्ष करा, त्याचे पारायण करा. मी रोज 5 आवर्तन करीन, 7 करीन, 11 करीन, 21 करीन, वाढवत न्या. पण एकदा 11 ठरला की कमी नाही करायचे, वाढले पाहिजे. हा त्यातला महत्वाचा विषय म्हणजे सातत्य आणि क्रमशः वाढत नेणं आणि ते टिकवून ठेवणं ह्या महत्वाच्या गोष्टी. बरोबर. गणपत्य संप्रदाय हा साधारणपणे माहिती असतो, पण त्याच्याबद्दल खूप अशी माहिती सगळ्यांना असतेच असं नाही. जसं देवी संप्रदाय किंवा हे सगळे जितके जसे माहिती त्या मानाने गणपत्य संप्रदाय फार माहितीचाच असतो, तर या संप्रदायाबद्दल थोडीशी माहिती द्या. गणपत्य संप्रदाय फारसा माहित नसल्याचं सगळ्यात महत्वाचं कारण हे आहे की या संप्रदायामध्ये एकापेक्षा एक मोठे अधिकारी लोक झाले, उपासक झाले, साधक झाले, ज्याला प्रचारकी पद्धती म्हणतात, ती या संप्रदायाजवळ नसल्यामुळे. आणि मुळातच तो विषय इतका आनंदाचा आहे की जो कोणी तो जाणून घेतो ना तो जगाच्या भांगडीतच पडत नाही, तो आपल्या आपल्या साधनेत रत होतो. म्हणून अशी प्रचंड मोठी परंपरा असून सुद्धा लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही, कारण त्याची प्रचारकी बाजू जी आहे ती त्या मनाने मोजकी आहे. अर्थात प्रत्येक संप्रदायाची एक वेगळी पद्धत असते. म्हणजे जसं आज आपल्याला वारकरी संप्रदाय माहिती आहे, वारीच्या माध्यमातून सगळ्यांना सहज जुळणे हा प्रकार त्यात आहे, तशा पद्धतीत शैव संप्रदाय नाही, तशा पद्धतीत वैष्णव संप्रदाय आपला शाक्त संप्रदाय नाही. का? कारण त्या प्रत्येक संप्रदायाच्या वेगळ्या पद्धती आहेत. जसं दत्त संप्रदाय असेल तर पादुका पूजनाला प्रचंड महत्व आहे, तिथं मूर्तीला फार महत्व नाहीये. त्याच्यामुळे चरण पादुकांचे पूजन हा जास्त महत्वाचा विषय आहे. नवीन काळात मूर्ती नाहीत असं नाही, आहेत, पण प्राचीन कुठल्याही दत्तस्थानावर आपण गेले तर तिथं मूर्तीपेक्षा तिथे पादुका असणे, चरण पादुकांचं वर्णन हे महत्वाचं मानलं गेलं. हे प्रत्येक संप्रदायाची भूमिका आहे. गणपत्य संप्रदायाचा हिशोब आपल्याला सांगितला. संप्रदाय या भूमिकेतून ज्या योगींद्र मठाचा मी उपासक आहे त्या योगींद्र मठाची परंपरा सांगते की मोरयाच्या हातातले 5 आयुध, त्याला शब्द मस्त आहे आपल्याकडे आयुध,
भगवंताच्या हातात ते शस्त्र नसतात, कारण शस्त्र विनाशाचं कारण आहे, आयुध हे निर्मितीचं कारण आहे. मोरयाच्या हातातले पाच आयुध पंचगुरु रूपात प्रकट होतात असं वर्णन आहे. त्यातलं पहिलं आयुध जे प्रकट होतं त्यांना गणकाचार्य असं म्हटलं, आद्य आचार्य म्हणून गणकाचार्यांचं वर्णन आहे जे आपल्याला अथर्वशीर्षक पाहायला मिळतं. गणक ऋषी ते गणकाचार्य हे आद्य आचार्य सांगितले, त्यानंतर वेगवेगळ्या आचार्यांचा एक क्रम सांगितला, आणि मग त्या क्रमामध्ये अगदी अलीकडच्या काळातला विचार केला तर शके 1499 ते 1727 असं 228 वर्षांचं प्रदीर्घ आयुष्य असणारी अद्वितीय विभूती म्हणजे भगवान गणेश गोविंदाचार्य महाराज. त्यांचे शिष्य, प्रत्यक्ष शिष्य नाहीयेत, समाधीतून अनुग्रह मिळालाय, अंकुशधारी महाराज, अंकुशधारी महाराजांचे शिष्य हेरंबराज महाराज, आणि हेरंबराज महाराजांनी आमच्या गुरु महाराजांना अनुग्रह दिला, त्यातून तो आमच्यापर्यंत पोहोचला अशी परंपरा सध्या आपल्याला पाहायला मिळते. तसं एका बाजूला मोरगावची ही गणपत्य परंपरा महाराष्ट्रापुरता विचार केला तर मोरगाव क्षेत्राची परंपरा आहे, ज्याला योगींद्र मठ परंपरा असं म्हणतात, ज्याला शास्त्रांनी वापरलेला शब्द ब्रह्मभूय सिद्धी महासिद्धी पीठ अशा पद्धतीची रचना आहे. त्या ब्रह्मभूय महासिद्धी पीठाची एक परंपरा आहे. दुसरी आपल्याला सध्या महाराष्ट्रात प्रचलित जी परंपरा पाहायला मिळते ती महास्वामी मोरया गोसावी महाराजांची, कारण मोरया गोसावी महाराजांपासून सात पुरुष अलौकिक परंपरा आहे. लक्षात घ्या, एकाच घराण्यात एकामागे एक सात समाधी पुरुष निर्माण व्हावेत, सात अवतारी पुरुष. त्या सात अवतारी पुरुषांची जी परंपरा, आणि मग पुढे प्रत्यक्ष वंश तर खणला पण त्या वंशाच्या ज्या उपशाखा आहेत त्यातून तो वंश सगळीकडे पोहोचलेला आहे, त्याच्यामुळे चिंचवड उपासना पद्धती हा एक विषय आहे, आणि मोरगाव उपासना पद्धती असे दोन पद्धती सध्या आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतात. त्यांच्या या परंपरा आहेत. या सात आचार्यांपैकी त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देतात का, हे कोण कोण, पंचगुरु म्हणजे त्यांचं कार्य, हे जे आता तुम्ही जे सांगितले गोसावी परंपरा की योगींद्र मठ परंपरा? हा योगींद्र मठ परंपरा, गोसावी योगींद्र मठ परंपरेचा हिशोब. जसं मी आपल्याला पहिले सांगितलं की गणकाचार्य नावाचे अद्वितीय ऋषी झाले, त्यांनी सर्व वेदांत सर्व सिद्धांत सार संग्रह नावाचा दिव्य ग्रंथ लिहिला. आपल्याला माहिती असलेलं अथर्वशीर्ष हे गणकाचार्यांनी रचलेलं. त्यानंतर त्या परंपरेमध्ये भृशुंडी नावाच्या ऋषींचं वर्णन आहे, अर्थात पाच आचार्यांचं वर्णन. जसं मी सांगितलं की पहिल्यांदा गणकाचार्य आहेत, त्यानंतर भगवान वेदव्यास आहेत, भगवान शुकाचार्य आहेत, भगवान जगद्गुरु आदिशंकराचार्य आहेत, या सगळ्यांचं वर्णन आपल्याला परंपरेत पाहायला मिळतं. आचार्यांच्या काळात म्हणजे शंकराचार्य महाराजांच्या काळात गणपत्य संप्रदायात गिरिजासुत नावाचे आचार्य झाले असं वर्णन आहे. त्यांचा उल्लेख शंकर दिग्विजयातही आपल्याला पाहायला मिळतो. हे गिरिजासुत आपल्या पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरला राहत होते, आजही तिथे गिरिजासुतांचा गणेश आपल्याला पाहायला मिळतो. गिरिजासुत हे नाव सुद्धा गिरिजात मजाशी जवळच असणार अशा प्रकारचं नाव आहे. मग गिरिजासुतांपासून आपल्याला प्रत्यक्ष इतिहास मिळतो. त्यानंतर ब्रह्मानंद नावाचे एक यती या संप्रदायात झाले, त्यांचं अलौकिक कार्य आहे. यांचं सगळ्यांचं कार्य म्हणजे काय, तर प्रामुख्याने यांनी गणेशावर ग्रंथ तयार केलेले आहेत, आणि त्या ग्रंथाच्या माध्यमातून ते तत्वज्ञान आपल्या समोर ठेवलेलं आहे. जसं गणेश गोविंदाचार्य महाराज मी म्हटलं, त्यांच्याबद्दल आपल्याला कथा सांगितल्या जाते की 9 वेळा प्रत्यक्ष मोरयाने येऊन क्षमस्व त्यांना प्रत्यक्ष मुद्गल पुराण नावाचं पुराण एक एक खंडामध्ये दिलं. 9 खंड त्यांना प्राप्त झाले. त्याच्यावर त्यांनी मुद्गल भाष्य नावाचं अलौकिक भाष्य लिहिलं, वेगवेगळे ग्रंथ लिहिले, गणेश विजयासारखा अलौकिक ग्रंथ लिहिला. नंतर अंकुशधारी महाराज नावाचे महाराज झालेले आहेत. तत्वज्ञानाची जी बाजू आहे सगळी ती गणेश गोविंदाचार्य महाराजांनी सिद्ध केली. त्याला भक्तीची जोड जी आहे, झालर जी आहे, ती अंकुशधारी महाराजांनी चढवलेली आहे. अंकुशधारी महाराजांचं अलौकिक कार्य मी आपल्याला मुद्दाम एका याच्यात सांगतो. 556 रचना आहेत त्यांच्या, आणि 556 रचना फक्त गणेशपण, गणेशा व्यतिरिक्त कशाचंही वर्णन करायचं नाही. आणि अत्यंत अट्टहासाने, अट्टहासाने म्हणजे कसं की त्यांना व्यंकटेश स्तोत्र आवडलं, त्यांनी तशा धर्तीवर स्वानंदेश स्तोत्र तयार केलं. त्यांना मनाचे श्लोक दासबोध याच्यातले आवडले, रामदासी संप्रदायाचे आवडले, त्यांनी गाणेशी मनोबोध तयार केलेला आहे. त्यांना कुठेतरी शिव संप्रदायामध्ये आपल्याला महिम्न स्तोत्र आवडलं,
त्यांनी स्वानंदेश महिम्न नावाचं स्तोत्र केलं आणि कमालीची सुंदर रचना म्हणजे रमारमण उमारमण सदाचिंतिती ज्याचे चरण तोहा साक्षात स्वानंद घन मयुरेश परमात्मा अशा सुंदर रचनेच्या माध्यमातून अंकुशधारी महाराजांनी कार्य केलं. त्यांचे शिष्य हिरमराज महाराज, हिरमराज महाराजांनी मोरगाव सारख्या गावात आजपासून 50 वर्षापूर्वीचा काळ आहे लक्षात घ्या, मोरगाव सारख्या एका अत्यंत आडवाटेला असणाऱ्या गावात आज आपल्याला ते सहज सोय म्हणजे अगदी माझ्या लहानपणी जिथपर्यंत जायचं तिथून पायी मोरगावला जायचं अशीच अवस्था होती. त्या काळामध्ये 50 वर्षापूर्वी महाराजांनी 35 वर्ष सलग अंकुश नावाचं मासिक तिथून चालवलं मोरगावातून आणि पूर्ण 35 वर्ष स्वतः एकट्यानेच लिहिलेलं आहे सगळं एक टाकी. अगदी काही 2-4 रचना आमच्या आजोबांच्या सारख्यांच्या असतील तर असतील पण बाकी सगळं स्वतः लिहिलेलं आणि त्या काळात त्यांनी ते 35 वर्ष सलग अंकुश नावाचं मासिक चालवलं ज्यातून मोरया वेगवेगळ्या पद्धतीने लोकांच्या समोर आला. फक्त पंचायत मगाशी म्हटलं तसं आहे प्रचारकी थाटकायला नसल्यामुळे ती बाजू नसल्यामुळे लोकांपर्यंत हे अद्वितीय कार्य पोहोचतच नाही. कदाचित गुरुकृपा असेल की हे कार्य पोहोचवाय करता आम्हाला संधी मोरया देतोय. तर आता आपण गणपती संप्रदायाबद्दल माहिती घेतली. आता मला असं विचारायचं होतं की गणपती ओंकाराचं ओंकार प्रधान प्रणवरूप असं गणपतीचं रूप आपण मानतो, तर हा ओंकार आणि गणपतीचं नेमकं नातं काय आहे, ते एकमेकांमध्ये कसं समाविष्ट आहे त्याच्याबद्दल थोडं. प्रत्येक संप्रदायामध्ये परब्रह्म परमात्म स्वरूप ज्याला उपनिषदांनी म्हटलं वेदांतांनी म्हटलं त्यालाच आपलं उपास्य दैवत म्हणून मानल्या जातं. तीच पद्धत असते आणि तीच पद्धती योग्य आहे. तर आपल्याकडे फार सुंदर रचना त्याच्यामध्ये भगवान जगद्गुरु आदिशंकराचार्य स्वामी महाराजांनी सांगितली. ते जेव्हा पंढरपूरला पांडुरंगाच्या समोर उभे राहतात तेव्हा ते बाकीचं सगळं पांडुरंगाचं वर्णन करतात. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातुम मुनिंद्रैहि समागत्य तिष्ठत्यम आनंद कंदम. इथपर्यंत सुंदर आहे. पुढच्या याच्यात उपासनेचं स्वरूप त्यांनी सांगितलं परब्रह्म लिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंग काय आहे तर परब्रह्माचं लिंग आहे, परब्रह्माचं माध्यम आहे, त्याला समजून घेण्याचं त्या दृष्टीने उपासना असते. सगळ्याच संप्रदायाप्रमाणे गणपत्य संप्रदायाची ही भूमिका आहे. ज्याला आपण निर्गुण निराकार परब्रह्म असं वेदांताच्या भाषेत म्हणतो त्याला गणपत्य संप्रदाय श्री गणेश रूपामध्ये त्याचं अनुष्ठान करत. ओंकाराचा हिशोब का तर ही जी गणेश अवस्था आहे ही सगळ्यांच्या पलीकडे जेव्हा तो मोरया सगुण होतो तेव्हा 3 गुणांचा विषय येतो. मग सत्वरज तमाचा विषय आपल्या समोर येतो. सत्वरज आणि तम यांनी युक्त असणाऱ्या मोरयाच्या स्वरूपाला गुणेश असं म्हणतात. गणेशाच्या एक पली पायरी खालची रचना आपण आपल्या दृष्टीने बोलताना तो शब्द वापरतो म्हणून सगुण साकार ब्रह्म ज्याला म्हटलं माया शबलित ब्रह्म ज्याला वेदांतानी शब्द वापरला त्याला गुणेश असं म्हणतात. या 3 गुणांच्या पलीकडे आहे. म्हणून ओंकाराचं महत्व काय तर ओंकारामध्ये 3 मात्रांचा विचार आहे अ उ आणि म. गंमत लक्षात घ्या आपल्याला की या अ उ म मात्रांचा विचार सगळ्या संतांनी सुद्धा मांडला म्हणजे गणपत्य संप्रदाय तर मांडतोच पण सगळे संत या ओंकाराचं वर्णन करतात. ओंकार रूप गणेशाचं वर्णन करतात. जसं प्रसादच्या माध्यमातून आपण ज्ञानदेवांची गणेश वंदना नावाचा ग्रंथ घेतला त्यामध्ये माऊलींनी सुंदर रचना वापरली आकार चरण युगुल उकार उदर विशाल मकारू महामंडल मस्तक आकारे अ उ म मोरयाच्या जणू काही अवयव रूपात मांडलेलं आहे. आणि मग पूर्ण ओंकार पाहिजे असेल तर माऊलींचे शब्द पुन्हा आहेत देवा तूची गणेशू. हे माऊलींनीच वापरलं असं नाही हे सगळ्या संतांनी म्हटलं. समर्थांनी आत्मारामाच्या सुरुवातीला मोरयाचं वर्णन करताना शब्द वापरले जयावरी लटिकाची आळ आला. मुळात लटिका हा शब्दच खोटा या अर्थाने ज्यात आळ आलेला आहे. आळ खोटाच असतो तो पुन्हा लटका म्हणजे पक्का खोटा या अर्थाने समर्थ म्हणतायत. लटिकाची आळ आला जो माया गौरी पासो निदा झाला तो गौरी पासून झाला हा त्याच्यावरचा आळ आहे. मग मूळ स्वरूप काय आहे झालाची नाही त्या अरूपाला रूप कैसे समर्थ मोरयाला अरूप म्हणतात. कारण आपल्या डोक्यातली रूपाची कल्पना व्यक्ती या अर्थाने आपण म्हणतो त्यावेळी फक्त चेहऱ्याशी संबंधित आहे. आपण एखाद्या पुरुषाला रूपवान म्हणतो
किंवा एखाद्या स्त्रीला रूपवती म्हणतो, कशाच्या आधारावर म्हणतो, तर चेहऱ्याकडे पाहून म्हणतो. मोरयाचं वैभव लक्षात घ्या, त्याचा देह तुमच्या माझ्यासारखा आहे, मस्तक वेगळंच आहे. वेगळं म्हणजे कसं, गज मस्तक आहे. आणि हे स्वरूप आपल्याला व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. मोरयाचं शरीर त्या गज शब्दामध्ये खेळ आहे. गज शब्दामध्ये ग आणि ज असे दोन अक्षर आहेत, पलटवली की ज ग तयार होतं. मोरयाचं शरीर जगाप्रमाणे आहे, पण मोरयाचं मस्तक जगाच्या विपरीत म्हणजे सगुण साकार सावयवच्या विपरीत निर्गुण निराकार आहे. तेच मोरयाचं स्वरूप आहे, जे ओंकार स्वरूप आहे, तेच आपल्याला तुकोबा पुढे सांगतात. हे मुद्दाम तीन संत का घेतले, कारण हे रूढार्थाने गाणपत्य नाहीत, पण हे सगळे वर्णन मात्र मोरयाचं त्या पद्धतीत करतात. तुकोबा आपल्याला शब्द वापरतात, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश, मानियेला, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. या तीनही देवतांचा, तीन गुणांनी युक्त असणाऱ्या तीन देवतांचा जनक तो मोरया अभ्यासायचा आहे. हे सगळे संतही म्हणतात. गणपत्य संप्रदायाची भूमिकाच आहे, शिवहरी रवी ब्रह्म जनकम, तो या सगळ्यांचा जनक असं ते ओंकार तत्व. त्या ओंकारातून हे तीन देव प्रगट झाले, आणि म्हणून त्या ओंकार तत्वाचं आणि मोरयाचं स्वरूप एक रूप आहे. सगळ्यांनी तेच सांगितलं. अथर्वशीर्ष आपल्याला जे सगळं वर्णन करतं, एकाक्षरी महामंत्राचं वर्णन आहे. ग घ्यावा, त्याला अ लावावा, म लावावा, ते सरळ मंत्र सांगत नाही, कारण मंत्र हा व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची गोष्ट नाहीये, तो गुरूंनी कानात सांगायचा विषय आहे. म्हणून त्यांनी मंत्राचा उच्चार नाही केला, पण ती उच्चार करत असताना ग अ म हे घात असताना अ उ म चाच विचार आहे. आणि मग नादस्तंधानम असा शब्द वापरला की पुढचा जो नाद आहे ना, ती या दोघांना जोडणारी गोष्ट आहे. म्हणजे ज्याला आपण गणेश म्हणतो तोच ओंकार आहे, आणि या रूपात त्याला जाणणे यालाच गणेश विद्या असं म्हटलं. विद्या शब्दाचा अर्थ जाणून घेण्याची पद्धती. मग मोरयाला जाणून कसं घ्यायचं, ओंकार रूपात जाणून घ्यायचं, म्हणून ती गणेश विद्या. हे खूप मोठे छान सांगितलं, मलाही फार म्हणजे बरोबर माहिती होतं पण फार खोलात माहिती नव्हती. मग आता ही गणेश विद्या आणि ब्रह्मणपती यांचंही काही नातं आहे का? जसं ओंकार म्हटलं, आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे प्रत्येक तत्वाला ब्रह्म म्हणण्याची पद्धत आहे. कारण सर्वम खलु इदं ब्रह्म हा उपनिषदांचा सिद्धांत आहे. सगळंच ब्रह्म आहे, पण सगळं ब्रह्म म्हणजे काय? मग आपण अगदी अन्नाला सुद्धा ब्रह्म म्हणतो, अन्नम ब्रह्मेति व्यजाना, अन्न सुद्धा ब्रह्म आहे. अगदी रोज घास घेताना सुद्धा उदर भरणनो हे जाणीजे यज्ञकर्म जेव्हा आपण म्हणतो, त्याच्या आधी आपण त्याला अन्न हे पूर्ण ब्रह्म असा शब्द वापरतो. ब्रह्म शब्दाचा अर्थ काय? शास्त्राने सांगितलं, ज्याच्यातून उत्पत्ती होते, ज्याच्या भरोशावर राहतं, ज्याच्यात विलीन होतं, त्याला ब्रह्म असं म्हटलं. नेमकी लंबोदरची ती अवस्था आहे, लक्षात घ्या. यशोदरात विश्वमिदं प्रसूतम, ब्रह्माणी तद्व जठरी स्थितानी, अनंतरूपम जठरमिहि अस्य लंबोदरंतम प्रणतोस्मि नित्यम, असे लंबोदरीची व्याख्या आपल्याला मुद्गल पुराणकार देतात. ही जी भूमिका आहे ती समजून घे. मग अन्नालाही ब्रह्म म्हंटल, कारण अन्नाच्या भरोशावर आपला हा देह, पहिल्यांदा देहाचा विचार केलेला आहे. देह अन्नाने तयार होतो, अन्नाच्या भरोशावर चालतो, अन्नामध्येच विलीन होतो, पण पंचयित आहे. अन्नाला ब्रह्म म्हंटलं का? समजून घेण्यापुरतं. मग ते अन्न विकृत होतं, खराब होतं, मग ब्रह्म कसं असेल? मग त्याच्या पलीकडचं तत्व, त्याच्या पलीकडचं तत्व असं करत करत मागे गेले. मग त्यामध्ये सगळ्या ईश्वरांना महेश्वरांना सुद्धा ब्रह्मच म्हटल्या जातं. शक्ती ब्रह्म, सूर्य ब्रह्म, विष्णू ब्रह्म, शिव ब्रह्म असे शब्द आहेत. पण हे सगळे ब्रह्म आहेत. मोरया या सगळ्यांचा प्रमुख असल्यामुळे तो ब्रह्मणस्पती आहे, ब्रह्मांचाही पती या अर्थाने ब्रह्मणस्पती शब्द आहे. हे सगळे ज्येष्ठ आहेत, आपल्यापेक्षा सगळे श्रेष्ठ आहेत. अगदी ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता सगळे आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, पण या सगळ्या देवतांचा ज्येष्ठांचाही राजा, म्हणून मोरयाला ज्येष्ठ राज असं म्हटलं. हे सगळे त्याचे गण म्हणजे त्याच्या इच्छेनुसार काम करतात, म्हणून ह्या सगळ्यांना गण आणि यांचा चालक म्हणून मोरयाला गणपती असं म्हटलेलं आहे. ही नाव आणि गणपती यांचं हे सगळं जाणून घेताना खूप छान वाटतंय. पण आता म्हणजे याच्यामध्ये मला असं वाटतं की गणपतीची खूप वेगळी वेगळी अशी नावं आहेत, गणेश सहस्त्रनामांतर आहेच आहे, तर या सगळ्या नामांचं स्वतःच असं एक वैशिष्ट्य आहे, तर त्याचं
महत्व का आहे, त्यातली काही नावं वैशिष्ट्यपूर्ण नावांबद्दल, त्यांच्या फलांबद्दल असं काही सांगता येईल का? एक तर फळांचा विषय जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या उपासनेची एक पूर्ण वेगळी पद्धत आहे. म्हणजे जसं गणेश कवचा सारखा गोष्ट असेल, त्याच्यात वेगवेगळ्या नावांचा वेगवेगळ्या अवयवांशी संबंध दिलेला आहे. प्रचंड संशोधन करण्यासारखा हा विषय खरं तर, अर्थात या दृष्टीने करायच्या भानगडीत साधक पडत नाही, कारण त्यांना फळ घेऊन मोकळं व्हायचंय. ते म्हणतात आम्हाला त्याच्या त्या प्रक्रियेशी काही देणे घेणे नाही, आम्हाला मोरिया मोरिया म्हटलं की आमचं काम होतं. तो एक वेगळा विषय. या सगळ्या नावांच्या मागे एक तात्विक अर्थ आहे. जसं गणेश सहस्रनाम आपण उल्लेख केला, तसं गणेश सहस्रनामावर वेगवेगळ्या प्रकारचे भाष्य आहेत. आणि मग त्या प्रत्येक नावातून मोरयाच्या परब्रह्म परमात्म रूपाला आपल्या समोर ठेवायचंय. जसं एक लहानसं उदाहरण आपल्या समोर देतो, वक्रतुंड हे मोरयाचं नाव आहे. मराठी व्याकरणाचा अर्थ लावून चालत नाही. वेड्या वाकड्या तोंडाच्या कोणत्याही माणसाला वक्रतुंड म्हणावं लागेल, मोरयाचं तोंड असं नाहीये. मग नेमकं काय म्हणायचंय? मग आमचे कीर्तनकार प्रवचनकार थोडस बरं वाटेल अशा पद्धतीत वर्णन करतात की त्यांनी सोन फिरवली आहे म्हणून ते वक्रतुंड. नाही, जर हत्तीचं प्रतीक म्हणून घेतलं असेल तर सोंड हे हत्तीचं नाक आहे, सोंड हे हत्तीचं तोंड नाहीये, आणि मोर्याचं नाव वक्र नासिका नाहीये, वक्रतुंड शब्द आहे. मग वक्रतुंड शब्दाचा अर्थ काय? आपल्याला मुद्गल प्राणांनी किंवा गणपत्य संप्रदायाने अर्थ दिला, वक्रा संकथिता माया. मायेला वक्रा असं म्हणतात कारण ती वेडी वाकडी आहे. अघटित घटना पटी अशी माया, असं अद्वितीय वर्णन आचार्य तिचं करतात. ती माया वेडी वाकडी आहे. त्या वक्रा असलेल्या मायेला जो आपल्या तोंडाने म्हणजे फुंकरीने सहज उडवून लावतो. फुंकरीने आपण कोणती गोष्ट उडवतो? जी अत्यंत हलकी असते, म्हणजे तिला काही मूल्य नसतं. क्षुद्र अशा प्रकारच्या हलक्या गोष्टी आपल्याला फुंकरीने उडवता येतात. तशी माया ज्याच्या समोर फुंकरीने उडवण्या इतकी सामान्य आहे त्याला वक्रतुंड असं म्हणतात. आणि असे 1000 स्तोत्र नावांचे पूर्ण वेगवेगळे अर्थ आहेत की ज्यातून आपल्याला मोरयाचं परब्रह्म परमात्म रूप आपल्या समोर येतं. सहज माहिती करता आपल्या श्रोत्यांना सांगतो, पुण्यनगरीचं ग्रामदैवत असणाऱ्या कसबा गणपतीच्या कृपेने आपण गणेश नामार्थमाला नावाचाच एक मालिका चालवत आहे. की आपल्याला माझं जे गिरवाणवाणी नावाचं युट्यूब चॅनल आहे त्याच्यावर आपल्याला सहजतेने पाहायला मिळेल अशा वेगवेगळ्या नावांच्या मागे असणारे दिव्य अर्थ, ते जितके समजून घ्यानं मोर्याची उपासना आणखीन आनंददायी होणार आहे. ही खूपच फार छान माहिती आहे. आता मला असं विचारावं असं वाटतंय की गणेशाचे जे विविध अवतार जे आहे तर त्याच्याबद्दल काही माहिती देता येईल? बिलकुल, मी आता सुरुवातीला म्हटलं तसं गणेश पुराणाचा क्रीडाखंड फक्त या अवतारांच्याच वर्णन करताय, आणि मुद्गल पुराणात त्याच्या शेकडो कथा आलेल्या आहेत. आपल्याला पहिला युगाचा अवतार जो आहे तो आपल्या समोर विनायक अवतार म्हणून आहे, कृतयुगात झालेला. आपल्या डोक्यातल्या काही गोष्टी आपल्याला या निमित्ताने अत्यंत स्पष्ट करून घ्यायच्या आहेत की भगवान गणेश केवळ शिव पार्वती पुत्र नाहीत. केवळ शिव पार्वती पुत्र नाहीत मी का म्हणतो, त्याचं उत्तर आहे काही अवतार शिव पार्वतीच्या घरी झाले याच्याबद्दल प्रश्न नाही, पण सगळे अवतार शिव पार्वतीच्या घरी नाहीत. जसं विनायक अवताराचा उल्लेख केला, हा कश्यप आणि आदितीच्या घरी झालेला अवतार आहे. कथा आपल्याला ऐकून माहिती असते पण तरी आपल्या डोक्यात पक्क बसलेलं असतं की हा फक्त शिवपुत्र आहे. या अवताराचा, विनायक अवताराचा शिव पार्वतीशी काही संबंध नाही. कश्यपांच्या घरी झालेला, आदितीच्या घरी झालेला, देवांतक आणि नरांतक, मी पुढे मगाशी म्हटलं तसं, या सगळ्या शब्दांच्या मागे गूढार्थ आहेत. देवता तत्व नाकारणे त्याला देवांतक म्हणतात, मानवी उत्क्रांती नाकारणे त्याला नरांतक असं म्हणतात. देवांतक आणि नरांतकाच्या विनाशा करतात विनायक अवतार झालेला आहे, जो कृतयुगातला अवतार सांगितला. मयुरेश्वर अवतार झाला त्रेतायुगामध्ये, हा शिव पार्वतीच्या घरी झालेला आहे, प्रश्न नाही. पण गंमत आपल्याला लक्षात येईल की शिव पार्वतीच्याही घरी अनेक अवतार झालेले आहे. म्हणजे जसं मयुरेश्वर अवताराचं वर्णन आहे, द्वापार युगातला गजानन अवतार सुद्धा शिव पार्वतीच्याच घरी झालेला आहे. तोही भाद्रपद शुद्ध चतुर्थीचाच अवतार आहे, पण मयुरेश्वर अवतार आधीचा असल्यामुळे उद्या आपण जेव्हा चतुर्थीचा विचार करू किंवा गणेशोत्सवाचा, तो सगळ्या मयुरेश्वर जन्माचा विषय असतो, जो आपल्याला देवी पार्वतीनी लेण्याद्रीला केलेल्या तपश्चर्येनंतर जे गिरिजात्मज स्वरूप प्रगट झालं त्यातून पुढे मयुरेश्वर अवतार आहे. आपल्याकडे ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या समजून घेतल्या पाहिजे. आपण जो बाहेर करतो ना तो उत्सव आहे. गणपत्य संप्रदायामध्ये गणेश जन्म हे व्रत आहे. व्रत आणि उत्सवातला थोडासा फरक आपल्याला समजून घेतला पाहिजे. व्रत हे मोरयाच्या जन्माच्या म्हणजे त्या उत्सवाच्या आधी केल्या जातं, म्हणून मुळात व्रत
श्रावण शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद शुद्ध चतुर्थी सांगितलेलं आहे. महिनाभर पार्थिव गणेश व्रत केल्या जातं, देवी पार्वतीने ते तसं केलं आणि मग त्यात भाद्रपद शुद्ध चतुर्थीला त्या मूर्तीतून मोरया प्रगट झाले असं वर्णन आहे. ती त्रेतायुगाची कथा. द्वापार युगामध्ये गजानन अवताराचं वर्णन आहे, त्या अवतारामध्ये अनेक लीलांचं वर्णन आहे. महत्वाची सांगतो, गणेश गीता हा त्या गजानन अवताराचा संबंध आहे, कारण त्या अवतारामध्ये राजा वरेण्याला मोरयानी केलेला जो उपदेश आहे तो गणेश गीता रूपात आज आपल्याला उपलब्ध आहे. जसं मी आपल्याला सांगितलं अथर्व शीर्ष, त्याला गणपत्य संप्रदायात श्रुती प्रस्थान असं म्हणतात, किंवा ब्रह्मणस्पती सूक्त त्याला श्रुती प्रस्थान असं म्हणतात. गणेश गीता हे स्मृती प्रस्थान आहे आणि मुद्गल पुराण हे पुराण प्रस्थान आहे, आणि त्याच्यामुळे श्रुती स्मृती पुराण अशी परंपरा आपल्याला ती पाहायला मिळते. फारच सुंदर. आता याच्यावरनं असं पुढे आता आपला गणेश चतुर्थी व्रताचा विषय निघाला, तर हल्ली आता एक खूप हे झालेलं आहे की म्हणा आता का आपण त्याला कारणीभूत आहे की पीओपी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती येतात किंवा शाडूच्या मूर्ती. तर मूळ व्रत जे होतं, तर ते मी ऐकलं त्याप्रमाणे ते पार्थिव पूजन व्रत असं होतं ना, पण आता ते विसर्जन कुठे करायचं म्हणा किंवा अनेक कारणांनी चांदीचा गणपती लोक तिथे ती प्रतिष्ठापना करतात आणि मग ती त्याचं विसर्जन करायचं काही प्रश्न येतच नाही. तर हे जे आहे हे आणि मूळ व्रत हे एकमेकांबरोबर जातं का? नाही, मूळ व्रताची संकल्पना जी ती अत्यंत स्पष्ट आहे, त्यात निसर्गाच्या विरोधाचा कुठेही संबंध नाही. भारतीय संस्कृती ही परम निसर्ग पूजक संस्कृती आहे, हे आपल्याला पहिल्यांदा व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. मृत्तिका तत्वाचा विचार जेव्हा केला जातो तेव्हा मातीचाच गणपती म्हटलंय. प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा धर्मशास्त्राशी काही संबंध नाही. मुळात धर्मशास्त्र लिहिले त्यावेळा हा फालतू पदार्थच नव्हता. त्याच्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती तयार करणे हा मूर्तीकारांच्या सुविधेचा विषय, याच्या पलीकडे त्याला काही अर्थ नाही. कुठेही शास्त्रकारांनी म्हटलेलं नाही. बरं, खूप सुबक असावी, खूप आकर्षक असावी, प्रश्न नाही, असावी जरूर, पण मूर्ती हा प्रकार केवळ माध्यम आहे हे लक्षात घेतलं तर मग आपल्याला त्याच्या सुबकतेची गरज वाटत नाही. मूर्ती आपल्या हाताने आपल्याला जशी करता येईल तशा पद्धतीने करावी, मातीचीच करावी. ते विसर्जनाचा जो पुढचा विषय आहे ना, लक्षात घ्या, विसर्जन हा शब्द सर्जनच्या विपरीत या अर्थाने वापरलाय. सर्जन झालं म्हणजे काय? तर भगवत तत्वापासून एक एक गोष्ट निर्माण झाली. आज तुम्ही आम्ही या जगामध्ये आहोत, भले त्याला भासमान म्हणा, वेदांताच्या भाषेत काय शब्द वापरायचा तो वापरा, पण हे स्वरूप आहे तुमचं माझं. या देहापर्यंत आपण येऊन पोहोचलो. एकदा देह निर्माण झाला असा आपल्या अनुभवाचा विषय असल्यामुळे या देहाचं वर्णन करावं लागतं. मग हे देह कसा निर्माण झाला? मग आपल्याकडे वेदांतानी ती पूर्ण प्रक्रिया दिली. आत्मनः आकाश हा संभूत, आत्म्यापासून आकाश निर्माण झाला, त्यातून जल, त्यातून पृथ्वी. या पृथ्वीवर चार प्रकारचे शरीर तयार झाले, जरायुज, अंडज, उद्भिज, स्वेदज असं त्यांचं नाव आपल्या समोर दिलं. आता या पृथ्वी तत्वापर्यंत येऊन पोहोचलो म्हणून या देहाला सुद्धा पार्थिवच म्हणतात. जोपर्यंत आतला तत्व आहे तोपर्यंत भलेही म्हणत नसतील, पण तुमच्या माझ्या पार्थिव देहाचा असाच उल्लेख येतो. हा देह पृथ्वी तत्वापासून झालाय. पृथ्वी तत्वापर्यंत कसे आलो? आता म्हटलं तसं, आकाशातून वायू, वायूतून तेज, तेजातून जल, जलातून पृथ्वी. आता वापस जायचं असेल तर पृथ्वी तत्व जलातच विसर्जित करावं लागेल, तर ती परतीची प्रक्रिया नावाची गोष्ट, विसर्जन नावाची गोष्ट होईल. म्हणून जलात विसर्जन. आपण जे म्हटलं उल्लेख की चांदीच्या मूर्ती किंवा धातूच्या मूर्ती किंवा पाषाण मूर्ती याला शास्त्रात आधार दिलेला नाही, यांचं वेगळं महत्व आहे. रोजच्या पूजनाकरता, नित्य पूजेकरता तुम्ही या सगळ्या मूर्ती वापरू शकता, पण हे जे व्रत म्हणून मुद्दाम सांगितलं ते पार्थिवच व्रत सांगितलंय, त्याच्यामुळे मातीचीच मूर्ती अधिक सुयोग्य अशा पद्धतीची रचना आहे. अगदी अगदी. म्हणजे आज मला हे अगदी स्पष्ट झालं की काही झालं तरी ती खूप सुबक देखणी असली पाहिजे असं नाही, पण आपण मातीची आपल्याला जमेल तशी मूर्ती करावी किंवा शाडू मातीची मूर्ती आणावी आणि तिची प्रतिष्ठापना करून तिचं विसर्जन करावं, हे सगळ्यात योग्य आहे. मातीची, सुपारी, चांदीची, धातूची, सुपारीची इत्यादी मूर्ती इथे आपल्याला उपयोगाचा नाही. अगदी मला अगदी हेच महत्वाचं वाटत नाही. बरोबर आहे. पण आता हे जे व्रत आहे तर याच्याशिवाय गणेशाची अजून महत्वाची व्रत आणि उपासना आपण जी माणसाने कशी करावी? कारण प्रत्येक जण गणपतीचे संप्रदाय असेल असं नाही, पण गणपती हा देव हा सगळ्यांचा आहे, तर त्याच्यामुळे मग ही उपासना कशी करावी?
जसं आता मी आपलं वर्णन केलं की भाद्रपद शुद्ध, हा जसं भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा विषय आहे तसं गणपती संप्रदायात खर तर 5 गणेश जन्मोत्सव केल्या जातात. धक्कादायक वाक्य असू शकतं पण 5 जन्मोत्सव, त्यातले 2 आपल्याला माहिती आहेत. म्हणजे जसा भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा जन्मोत्सव आहे, तसा माघ शुद्ध चतुर्थीचा जन्मोत्सव आहे ज्याला आपण गणेश जयंती म्हणून सहज ओळखतो. तिसरा विषय सांगितलाय ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी, त्यावेळेला शेषात्मज जन्माचा विषय आहे. चौथा सांगितला पुष्टीपती जन्मोत्सव जो वैशाखी पौर्णिमेला केला जातो. आणि पाचवा विषय आपल्या समोर सांगितला ज्याला कार्तिक शुद्ध चतुर्थीचं उमांग मलज जन्मोत्सव म्हटला. आपल्याला जी कथा माहिती आहे ना देवी पार्वतीने अंगावरचा मळ काढला वगैरे, ती खरं तर कार्तिक शुद्ध चतुर्थीची कथा, त्याचा उमांग मलज म्हटलेला आहे. मग जसं म्हटलं त्या पद्धतीने चैत्रापासून फाल्गुनापर्यंत अनेक व्रत सांगितलेले आहेत. हे सगळे जमत नाहीत कारण सामान्यतः माणसाला शक्य नाही. उपाय काय, त्याचा उपाय आपल्याकडे सांगितला निदान चतुर्थीचं व्रत करा. निदान सत्यविनायकासारखं दिव्य व्रत सांगितलं, एका दिवसाचं व्रत आहे. निदान महिन्यातून सत्यविनायक करा, नाही जमला वर्षातून एकदा करा. चतुर्थीचं व्रत आपल्याला सांगितलं, निदान तेवढं व्रत. आणि मगाशी सांगितलं तसं एक कुठलं तरी स्तोत्र घ्या, एक कुठलं तरी नाम घ्या आणि त्याचे आवर्तन अधिक करत राहा की जास्त योग्य उपासना होऊ शकते. म्हणजे हे इतकी छोटी गोष्ट पण नियमाने सातत्याने करून सुद्धा आपल्या हातनं गणेशाची व्यवस्थित उपासना होईल. पण याशिवाय आपल्याला हा फार महत्वाचा विषय. स्वामी विवेकानंदांचा एक वाक्य मुद्दाम सांगतो. स्वामीजी म्हणतात 50 जागी जर तुम्ही 2-2 फूट खोदलं ना तर 100 फूट खोदण्याची मेहनत होत असते, पाणी लागत नाही. पाणी लागण्यासाठी एकाच जागी 100 फूट खोदावं लागतं. उपासनेतही तेच सूत्र आहे, तुम्हाला एक नियमितता लागते. मोजकं ठरवा, 15-20 मिनिटं ठरवा जेवढं तुम्हाला शक्य आहे, पण मग जग बुडालं तरी चालेल, त्यात खंड पडता उपयोगी नाही. ही भूमिका उपासनी जास्त लवकर फळ देते. याच्याशिवाय आपल्याला गणपती बद्दल गजाननाबद्दल का सांगावंस वाटत नाही काय वाटेल ते श्वास श्वास मोरयाच्या कृपेचा आहे. आज त्यातला विषय आहे, अनेक पद्धतीने आपल्याला मोरया समजून घेता येतो आणि मग त्या पद्धतीने आपण जेव्हा उपासना करतो शेवटी सगळ्या उपासनेचं मूळ फळ असतं भगवंताशी एकरूप होणे. वाक्याचा अर्थ सरळ देहानी तिथं नाही व्हायचंय, मोरया मिळवायचा म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. भगवंताचं स्वरूप कोणत्याही देवतेचं, केवळ मोरया नाही म्हणत मी, सच्चिदानंद स्वरूप असतं. त्यातलं सच्चित हा शब्द देहाला सुद्धा वेगळ्या पद्धतीत लागू पडतो. म्हणजे देहालाही अस्तित्व आहे, भले स्थल काल मर्यादेचं असेल पण देहाला अस्तित्व आहे. देहात चैतन्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सत आहोत, तुम्ही आम्ही चित आहोत. प्रश्न आहे आनंदाचा. आपण 24 तास आनंदी नाही हो, आणि मग तो 24 तास आनंद मिळवणे यालाच उपासना म्हणतात. माझं म्हणणं नाही 24 तास, तर निदान तो काळ वाढवत नेला पाहिजे. मग तो काळ वाढवत कसा नेता येईल, शास्त्राने आपल्याला सांगितलं कोणती गोष्ट मिळवायची असेल तर ती ज्याचं स्वरूप आहे त्याच्या जवळ जा. म्हणजे एखादी गोष्ट गरम करायची असेल तर अग्नीजवळ न्यायची, ती गोष्टही गरम होते कारण उष्णता हा अग्नीचा गुणधर्म आहे. एखादी गोष्ट बर्फावर ठेवली ती गोष्ट थंड होते कारण शीतलता हा बर्फाचा गुणधर्म आहे. तसं मोरयाचा गुणधर्म आनंद आहे, मोरयाचं स्वरूप आनंद आहे. मी जेव्हा उपासना करतो तेव्हा आनंद निर्माण होतो, तो निर्माण त्याचा आनंद आपल्याला प्राप्त होणे. मग अधिकाधिक काळ म्हणून उपासना, किती काळ 24 तास, श्वास श्वास इथपर्यंत आपल्याकडे रचना सांगितली. निदान काळ वाढवत नेणे हा जास्त महत्वाचा विषय. बरोबर आहे, बरोबर आहे. आता उद्याला गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज आपल्याशी संवाद साधताना खूप वेगळ्या वेगळ्या विषयांची माहिती मिळाली, खूप काही शंकांचं निरसन झालं आणि मला अशा की आपल्या दर्शकांच्याही शंकांचं निरसन झालेलं असेल. पण दर्शक हो, आपल्याला जर याशिवाय अजून काही शंका वाटल्या तर आमच्याशी नक्की संपर्क साधा, सर आपल्याला मार्गदर्शन जरूर करतील. आणि मी आपले सर्व दर्शकांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. जय गजानन.